मल्टीस्पेशालिटीचा मुद्दा त्यांनी काढलेला आहे, मी काढलेला नाही. मल्टीस्पेशालिटीसाठी निधी मीच मंजूर करून आणला. मल्टीस्पेशालिटी ही संकल्पनाच मुळात माझी होती आणि त्याच्यामुळे त्यांनी जर वेळेमध्ये सहा विनाट केले असते तर हा पुढचा प्रश्न प्रलंबित राहण्याचा निष्पन्न झाला नसता. माझ्यामुळे कसं म्हणता येईल, कारण त्यांच्या सह्या झाल्याशिवाय तो MOU होऊ शकत नाही. ही गोष्ट चुकीची आहे. शेवटी असं झालं तर उद्या कंप्लेंट करायला कोण धजवणार नाही. आणि मोठे तलाव स्वतःच्या मालकीचे आहे. ही केस त्यांनी दाखल केलेली आहे नगरपालिकेवर आणि त्याच्यामुळे ही केस आजसुद्धा कोर्टामध्ये प्रलंबित आहे. माझी तर कल्पना अशी आहे की आमचे बहुतांश जे नगरपालिकेचे नगराध्यक्ष आणि नगरसेवक यांचे उमेदवार निवडून येतील. नमस्कार, कोकण सात लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. नगर परिषदांच्या निवडणुका अगदी अंतिम टप्प्यामध्ये आलेल्या आहे. 3 डिसेंबरला ठरणार आहे नगराध्यक्ष कोण होणार आहे. हे सगळं एकंदरीत चित्र बघता या सगळ्याच एकंदरीत राजकीय जे संघर्ष होतोय, राजकीय सत्ता संघर्ष जो सुरू आहे त्याबद्दल आपण आज आपल्या राज्याचे माजी मंत्री आणि सावंतवाडीचे आमदार दीपकभाई केसरकर आहेत, त्यांच्याशी बोलणार आहोत. भाई, सर्वप्रथम तुमचं स्वागत करतो या मुलाखतीमध्ये. भाई, एकंदरीत बघितलं तर युती होणार की स्वबळावर लढणार असं एक चित्र होतं आणि त्यात अखेर स्वबळाचा नारा दोन्ही पक्षांनी दिला. पण आज मैत्रीपूर्ण लढणार असं भाजप सांगतंय किंवा मैत्रीपूर्ण लढतो असं तुम्ही म्हणता. पण आजची परिस्थिती युतीतली बघता खरंच म्हणणं योग्य ठरेल का की हे मैत्रीपूर्ण लढत आहे? मला तर स्वतःला असं वाटतं की मैत्रीपूर्ण लढत व्हायला पाहिजे होती, परंतु तशी ती झालेली दिसत नाही. निश्चित भाई, म्हणजे आम्ही बघितलं की शेवटच्या क्षणापर्यंत तुम्ही युतीसाठी प्रयत्न करत होता, पालकमंत्र्यांना भेटला, अगदी नारायण राणे सुद्धा जे विद्यमान खासदार आहेत तिथले ते पण आग्रही होते. मग युतीमध्ये मिठाचा खडा पडला कुठे आणि कोणामुळे हे मला नेमकं सांगता येणार नाही, परंतु आमच्यातर्फे आम्ही पूर्ण प्रयत्न केला आणि तरी पण युती होऊ शकली नाही. त्याच्यामुळे स्वबळावर लढण्याशिवाय दुसरा कुठलाही पर्याय आमच्याकडे शिल्लक नव्हता. निश्चितच भाई, तुमचेच आमदार निलेश राणे असं म्हणतायत की युती तुटण्यामध्ये भाजपचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत रवींद्र चव्हाण त्यांच्यावरती थेट आरोप करतात की ही युती तुटली त्यामागे ते आहेत. तुमचं काय म्हणणं आहे त्यांच्या संदर्भात? त्यांनी नेमक्या या सूचना दिल्या की नाही हे जाहीर झाल्याशिवाय त्यांच्याबद्दल बोलणं हे योग्य ठरणार नाही. निश्चितच भाई, आज स्वबळावर तुम्ही लढताय, दोन्ही पक्ष समोरासमोर आहेत. हे असताना एक मुद्दा काही दिवसांपासून जो समोर येतोय तो धनशक्तीचा एक मुद्दा समोर येतोय. तुमचे आमदार निलेश राणेंनी मालवणमध्ये स्टिंग ऑपरेशन केलं आणि त्यावेळी ज्या गोष्टी झाल्या त्याकडे तुम्ही कसं बघता? कारण सावंतवाडी, वेंगुर्ला या ठिकाणी सुद्धा हे प्रकार होत असल्याचं तुमचंही म्हणणं होतं किंवा तुमचे पदाधिकारी पण म्हणतायत. आणि हे लोकशाहीला पूरक नाही असंच मला वाटतं आणि त्याच्यामुळेच असे प्रकार निवडणुकीमध्ये घडता कामा नये असं माझं व्यक्तिगत मत आहे. निश्चित भाई, एक म्हणजे तुम्ही पण गृहराज्यमंत्री म्हणून काम केलं. आज बघितलं तर निलेश राणेंवर गुन्हा दाखल झालाय आणि ज्यांच्यावर खरं तर झाला पाहिजे होता गुन्हा दाखल तो झालेला नाही किंवा त्यांना साधी नोटीस दिली नाही असं निलेश राणेंचं म्हणणं आहे. त्यावर तुमचं काय म्हणणं असेल? नाही, ही गोष्ट चुकीची आहे. शेवटी असं झालं तर उद्या कंप्लेंट करायला कोण धजवणार नाही. निश्चित पुन्हा एकदा मी सावंतवाडीच्या या नगर परिषदेच्या निमित्ताने काही मुद्दे जे समोर येत आहेत त्यात मल्टी स्पेशालिटीचा जो मुद्दा आहे तो आपण खूप गाजताना बघतोय. त्याच्यावरनं आरोप प्रत्यारोप होत आहेत. राजघराण्याची पण पत्रकार परिषद झाली, त्यांच्याकडनं म्हटलं की शासनामुळे हे झालेलं नाही किंवा थेट त्यांनी आरोप केलाय की आमदारकीच्या निवडणुकीला विधानसभेच्या वेळी तो करार त्याचा फायदा तुम्ही केला आणि जेव्हा आता त्यांची निवडणूक आली ते जेव्हा निवडणुकीच्या रिंगणात आहेत त्यावेळी अपप्रचार केला जातो असं त्यांचं म्हणणं आहे. नाही, कसं आहे की मुळात त्यांना जवळजवळ 54 गुंठे जागा ही त्यांच्या नावाने करून देण्यासाठी मी शासनाची मान्यता आणली. फक्त MOU साईन व्हायचा होता. MOU साईन होत असताना त्यांनी काही अटी शर्ती अशा घातल्या की त्यांच्या कुटुंबातले अन्य सदस्यांना ते मान्य नाही आणि त्याच्यामुळे हे प्रकरण प्रलंबित राहिलेलं आहे. आणि त्याच्यामुळे जर त्यांना खरोखर वाटत असेल की मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल व्हावं तर त्यांनी बिनशर्त त्या MOUवर सह्या केल्या तर सर्वांच्याच सह्या होतील आणि हा प्रश्न संतुष्टात येईल. याच्यामागे राजकारण करण्याचा कुठलाही हेतू नाही, कारण मल्टीस्पेशालिटी मुळात मंजूर मीच करून आणलं, त्याच्यासाठी पैसे मंजूर केले, त्याचं टेंडर निघालं आणि त्याच्यानंतर हे सर्व घडल्यामुळे आता ते मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल पेंडिंगमध्ये दिसतंय.
निश्चितच आज पत्रकार परिषद झाली आहे, त्यामुळे पालकमंत्री सुद्धा म्हणाले की तुमच्यावर पण त्यांनी टीका केली की डॉक्टर्स असतील, हॉस्पिटल असेल, या गोष्टी झालेल्या नाहीत, तुम्ही सुद्धा पालकमंत्री राहिला आहे असं त्यांचं म्हणणं होतं. म्हणजे बघितलं तर 2014 पासून जर बघितलं तर राज्यात महायुतीचं सरकार जास्त काळ राहिलंय, मधला फक्त 2.5 वर्षाचा जर कार्यकाळ सोडला तर तुम्ही सत्तेत होता, त्या सरकारमध्ये होता. त्यामुळे यामध्ये नेमका दोष कोणाचा आहे किंवा कोणामुळे राहतंय, याला सरकार जबाबदार आहे किंवा पालकमंत्री म्हणतात तुमच्यामुळे होत नाहीये? माझ्यामुळे कसं म्हणता येईल, कारण त्यांच्या सह्या झाल्याशिवाय तो MOU होऊ शकत नाही आणि MOU झाल्याशिवाय काम सुरू करता येत नाही. तर त्यांनी तो विचार करावा. ते जर म्हणत असतील की आम्ही मोफतसुद्धा अनेक ठिकाणी जागा द्यायला तयार आहोत, इथं तर त्यांना त्याच्या जागेच्या बद्दल अधिकची जागा ताब्यात मिळते आणि त्याचा वापर ते स्वतःसाठी करू शकतात. त्याच्यामुळे त्यांनी याचा सहानुभूतीपूर्वक विचार करावा. त्यात बाई एक अटी शर्तीचा मुद्दा तुम्ही म्हणताय, पण राजघराणं म्हणतं अटी शर्तीचा का कुठे प्रश्नच येत नाहीये, कारण हा जो अटी शर्ती आहे किंवा जो करार आहे तो शासनाने पूर्णपणे तयार केला आहे. त्यांनी त्यांच्याशी विचारविनिमय करून हा तयार झालेला आहे. त्याच्यामुळे शासन का अटी घालणार त्याच्यामध्ये? शासन अटी घालण्याचा कुठलाही प्रश्न उद्भवत नाही. जनहित याचिका जी अभिनव फाउंडेशनने दाखल केली आहे त्या दरम्यान एक मुद्दा अजून समोर आला, तो म्हणजे सावंतवाडीत अन्य ठिकाणी एक असलेली आरक्षित जागा जी मल्टी स्पेशालिटी जी आहे, तिथले जे जमीन मालक आहेत ते म्हणतात की जर त्याचा वापर होणार नसेल तर दुसऱ्या गोष्टीसाठी ती वापरावी, किंवा त्या संदर्भात त्यांचं म्हणणं पुढे येत आहे, जसं पत्र येतं त्या संदर्भात तुम्ही काय, कारण ही जर जागा होत नसेल तर आज सावंतवाडीकर असतील, इथले जिल्ह्यातले लोक असतील, यांच्या जीवन मरणाचा कुठेतरी मल्टी स्पेशालिटी हा मुद्दा आहे आणि अशा वेळी हे होणं गरजेचं आहे. त्यावर तुमचं काय म्हणणं असेल? निश्चितपणे, म्हणून तर एवढी मोठी रक्कम मी मंजूर करून घेतली. मल्टी स्पेशालिटी ही मुळात संकल्पनाच माझी होती. या प्रकरणामध्ये सह्या न झाल्यामुळे हे सर्व अडकून बसलेलं आहे. तर अजूनही त्यांनी जर विना अट सह्या केल्या त्या MOUवर तर हा प्रश्न लगेच सुटू शकेल. निश्चित पालकमंत्री जसं म्हटलं की मल्टी स्पेशालिटी संदर्भात चर्चा करताना तुमच्याशी चर्चा होणार आहे, तुमच्या म्हणजे निवडणुकीनंतर तुम्ही सगळे एकत्रच बसणार आहे, पण ज्यावेळी मल्टी स्पेशालिटीचा मुद्दा येईल तेव्हा स्थानिक डॉक्टरांना पण विश्वासात घेऊन ते केलं जाईल असं ते म्हणाले. यामुळे जे नागरिक आहेत, जे शहरातली जनता आहे, त्यांच्यामध्ये एक प्रश्न निर्माण झाला आहे की हे मल्टी स्पेशालिटीचे रखडलंय, हे स्थानिक डॉक्टरांचा विचार करून रखडलंय की जमिनीसाठी रखडलंय? नाही, हे जमिनीसाठी रखडलेलं आहे, 100% जमिनीसाठी रखडलेलं आहे. निश्चितभाई, मल्टी स्पेशालिटीचा मुद्दा जेवढा चर्चेत या निवडणुकीत आहे त्याच्यापेक्षा अधिकचा मुद्दा सावंतवाडीचं हृदय ज्याला मानलं जातं तो मोती तलावाचा आहे. त्याच्यावरनं तुमच्याकडनंही विविध गोष्टी सांगितल्या जातात. राजघराणं म्हणते की 2003ला तुम्ही जेव्हा नगराध्यक्ष होता त्यावेळी तिथे हॉटेल उभारण्यासंदर्भात किंवा हे करण्याचं अशा काही गोष्टी होतात, त्याकडे तुम्ही? तलावामध्ये हॉटेल उभारणं हे काही शक्यच नाही. त्याच्यामुळे हॉटेल त्यांनी राजवाड्यामध्ये उभारावं असं निश्चितपणे मला अनेक वर्ष वाटत होतं. आता त्यांनी स्वतः ते उघडलेलं सुद्धा आहे आणि ती गोष्ट कौतुकास्पद आहे की त्यांनी ते हॉटेल उभारलं आणि त्याच्यापेक्षा असं मोठं तिथं व्हावं अशीच माझी नेहमी त्यांना सदिच्छा राहिलेली आहे. आणि मोती तलाव स्वतःच्या मालकीचे आहे. ही केस त्यांनी दाखल केलेली आहे नगरपालिकेवर आणि त्याच्यामुळे ही केस आजसुद्धा कोर्टामध्ये प्रलंबित आहे. निश्चितपणे एकीकडे आणि जर त्या निवडून आल्या तर तो कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट होणार आहे, कारण त्यांनाच तलाव पाहिजे आणि तलावची सध्याची मालकी ही नगरपालिकेकडे आहे. निश्चित सावंतवाडी गांधी चौकामध्ये जेव्हा सभा झाली तेव्हा पालकमंत्री म्हणाले की अंदर की बात है, दीपक केसरकर हमारे साथ है. त्याकडे तुम्ही कसं पाहता? असं म्हणणं चुकीचं आहे, कारण आमचं स्वतःचं पॅनल आहे. घराण्याबद्दल आदर असणं आणि पॅनलचा प्रचार हे दोन वेगवेगळे मुद्दे आहेत. मी स्वतः सध्या काही आजारपणामुळे बाहेर पडू शकत नाही आणि त्याच्यामुळे असं स्टेटमेंट करणं हे चुकीचं होईल, लोकांची दिशाभूल करणार होईल असं मला वाटतं. निश्चितच शहरातले अनेक मुद्दे आहेत, शहरातल्या अनेक समस्या आहेत. मागे बघितलं तर भाजपचे पण 720 दिवस इकडे सत्ता होती, इथे नगराध्यक्ष त्यांचा होता, पण आज तेच नगराध्यक्ष संजू परब तुमच्या सोबत आहे. त्यामुळे सावंतवाडीत येणाऱ्या 3 डिसेंबरला काय चित्र दिसेल त्या निमित्ताने? माझी तर कल्पना अशी आहे की आमचे बहुतांश जे नगरपालिकेचे नगराध्यक्ष आणि नगरसेवक यांचे उमेदवार निवडून येतील.
निश्चितच भाई, हे असताना वेंगुर्ला असेल, सावंतवाडी असेल, या ठिकाणी पण या दोन्ही निवडणुका होत आहेत. विकासाच्या मुद्द्यावर आपण लढतोय असं भाजप म्हणतंय, आणि त्यावेळी तुमच्यावर किंवा शिवसेनेवर म्हणजे मालवण असेल, कणकवली असेल, की या सगळ्या गोष्टी धरून एक आरोप असा होतोय की विकासाचा मुद्दा तुमच्याकडे नसल्यामुळे इतर मुद्दे पुढे आणले जातात. माझं जर पत्रक तुम्ही वाचलं, 100% विकासाचेच मुद्दे आहेत. हा मल्टीस्पेशालिटीचा मुद्दा त्यांनी काढलेला आहे, मी काढलेला नाही. मल्टीस्पेशालिटीसाठी निधी मीच मंजूर करून आणला. मल्टीस्पेशालिटी ही संकल्पनाच मुळात माझी होती, आणि त्याच्यामुळे त्यांनी जर वेळेमध्ये सह्या विनाअट केल्या असत्या तर हा पुढचा प्रश्न प्रलंबित राहण्याचा निष्पन्न झाला नसता. सावंतवाडीत आल्यानंतर पालकमंत्र्यांना असं म्हणावं लागतंय की युवराज्ञींना मत म्हणजे दीपक केसरकरांना मत. भाजपला दीपक केसरकरांचं नाव मतं मागण्यासाठी का घ्यावं लागत असेल? या शहरात माझा जन्म झाला, या शहराने मला खूप प्रेम दिलेलं आहे. मी 4 वेळा जे विजयी झालो त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त अनुदान या शहरातील लोकांचं योगदान राहिलेलं आहे, आणि त्याच्यामुळे असं त्यांनी नाव वापरलं असण्याची शक्यता आहे. निश्चितपणे भाई, तुमचं होमपेज सावंतवाडी आहे किंवा वेंगुर्ला पण गेली अनेक वर्ष तुमच्या सोबत राहिलेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळी वगैरे, हे फक्त आज कुठेतरी तुमच्या होमपेजवर तुम्हाला घेरण्याचा किंवा तुमच्या या उमेदवारांचा पराभव करण्याचा कुठेतरी प्रयत्न होतोय, त्याकडे तुम्ही कसं बघता? नाही, असं खरं तर घडता कामा नये, परंतु विशिष्ट व्यक्तींना टार्गेट करून या निवडणुकीमध्ये वाटेल त्या साधनांचा वापर करण्याचा प्रकार जो चाललेला आहे तो गैर आहे आणि लोकशाहीला पूरक नाही. निश्चित भाई, ही जरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असल्या तरी स्वतः राज्याचे उपमुख्यमंत्री तुमचे नेते एकनाथ शिंदे साहेब सावंतवाडी, वेंगुर्ला, मालवण या ठिकाणी येत आहेत. कसं बघता त्याकडे? नाही, ते आमच्या पक्षाचे मुख्य नेते आहेत, त्याच्यामुळे प्रचाराला जाणं हे त्यांचं कर्तव्य आहे, आणि त्या भावनेतून ते भेट देतात. त्यांच्या भेटीचा निश्चितपणे फायदा हा नगरपालिकांना होणार आहेत, कारण ते स्वतःच नगरविकास मंत्री असल्यामुळे त्याचा निश्चितपणे फायदा हा या शहरांना होणार आहे अशी मला खात्री आहे. भाजपचे प्रदेशाध्यक्ष त्या दिवशी एका प्रतिक्रिया देताना म्हणाले की मला 2 तारीखपर्यंत युती टिकवायची आहे. 2 डिसेंबर नंतर राज्यात काही वेगळं वातावरण दिसू शकतं का, किंवा काय नेमकं चाललंय राज्यामध्ये? कारण तुम्ही पण स्वतः राज्याचे शिवसेनेचे प्रवक्ते आहात. राज्यात आम्ही बघतोय ठाणा, सिंधुदुर्ग या ठिकाणी शिवसेना भाजपतला संघर्ष दिवसेंदिवस वाढत जाताना दिसतोय, तो कमी होताना दिसत नाहीये. नाही, खरं तर महाराष्ट्राच्या जनतेने महायुतीला कौल दिलेला आहे, आणि जनतेचं जे मत असतं त्याचा आदर ठेवणं हे सर्वांचंच कर्तव्य आहे, आणि तसं ते ठेवलं जाईल याची मला खात्री आहे. निश्चित भाई, तुम्ही जिल्ह्याचे पण नेते राहिलेला आहात, जिल्ह्यात कार्यरत सुद्धा तुम्ही आहात. येणाऱ्या 3 डिसेंबरला संपूर्ण जिल्ह्यातलं चित्र काय असेल? 3 नगरपालिकांमध्ये तर आम्हाला निश्चितपणे यश येईल याची मला खात्री आहे. कणकवलीच्या संदर्भात माझा तेवढासा अभ्यास नाही, आणि मी माझ्या आजारपणामुळे खरं तर सावंतवाडीच्या बाहेरच जाऊ शकलो नाही, ही वस्तुस्थिती आहे, आणि त्याच्यामुळे सर्व ठिकाणी चांगलं यश आमच्या पक्षाला येईल अशीच माझी अपेक्षा आहे. आजवर भाई, सावंतवाडी सर्वाधिक काळ नगराध्यक्ष जर कोण राहिलं असेल तर तुम्ही राहिलाय. सावंतवाडीकर नेहमीच तुमच्या सोबत राहिलेले आहे आजपर्यंत. मागची एक जर पोटनिवडणूक वगळता सावंतवाडीकरांनी तुम्हाला साथ दिली आहे. काय वाटतं, यावेळी सावंतवाडीकर तुमच्या पाठीशी राहतील का? निश्चित राहतील. त्यांचं प्रेम आहे, त्यांचं प्रेम, त्यांचा विश्वास, याच्याचमुळे तर मी एवढ्या वेळा आमदार झालेलो आहे, तर तसे ते राहतील याची मला खात्री आहे. आणि सावंतवाडीमध्ये एवढी विकास कामं झालेली आहेत, तुम्ही बघितलं तर सावंतवाडी पूर्वी कशी होती, आता कशी आहे, हेच तुम्ही सर्वच जण जाणता. या ठिकाणी असलेलं उत्कृष्ट गार्डन आहे, जगन्नाथराव भोसले उद्यान आहे, बाबासाहेब आंबेडकर उद्यान आहे, त्याच्यानंतर या ठिकाणचा उत्कृष्ट असा स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स आहे. आता त्या ठिकाणी सुंदर असं व्यापारी संकुल आहे, त्या ठिकाणी चांगलं नाट्यगृह आहे. आता नवीन जे संकुल होतं आहे त्या संकुलामध्ये संत गाडगे महाराज मंडई आहे, त्याच्यामध्ये अत्यंत चांगल्या अशा सुविधा आहेत, ते सुद्धा लवकरच पूर्ण होईल. बाहेरच्या वाड्याला आपण नवीन मार्केट बांधतोय. सावंतवाडीला 24 तास पाणी पुरवठा करणाऱ्या स्कीमचं 59 कोटी रुपयाचं काम सुरू आहे, आणि त्याच्यामुळे एकंदरीतच सावंतवाडीमध्ये खूप विकास कामं झालेली आहेत. या ठिकाणी तलावामध्ये म्युझिकल फाउंटन बसवलेलं आहे, तिथं बोटिंगसाठी नवीन बोटी आणलेल्या आहेत. या सर्व गोष्टी लक्षात घेता सावंतवाडीचा विकास हा सातत्याने होत आहे, आणि तसा तो होत राहील याची मला खात्री आहे. निश्चित भाई, एक शेवटचा प्रश्न. खरं तर आजारी आहात तुम्ही. आजारी असताना सावंतवाडीकरांना तुम्ही आव्हान देखील याआधी केलेलं आहे. या निमित्ताने सावंतवाडीकरांना काय आव्हान करू इच्छिता पुन्हा एकदा? मी सावंतवाडीकरांना अतिशय नम्रपणे आवाहन करू इच्छितो की शिवसेनेच्या सर्व उमेदवारांना
आपण पसंती द्या. त्यांच्या चिन्हाचे समोर बटन दाबून सर्वच्या सर्व उमेदवारांना विजयी करा असं मी कळकळीचं नम्र विनंती करतो. आणि शेवटी शहराच्या दृष्टीने शहराची शांतता महत्त्वाची असते, शहरामध्ये सलोखा महत्त्वाचा असतो आणि तो राखायचा असेल तर शिवसेनेशिवाय पर्याय नाही असं मला वाटतं. निश्चितच हे होते माजी मंत्री आणि स्थानिक आमदार दीपक केसरकर. त्यांनी म्हटलेलं आहे की शहरातली शांतता आणि सलोखा राखण्यासाठी शिवसेनेशिवाय पर्याय नाही. आजवर सावंतवाडीकरांना आपल्याला साथ दिलेली आहे, प्रेम दिलेलं आहे. या निवडणुकीत सुद्धा सावंतवाडीकर आपल्या बाजूने राहतील, आपल्या पक्षाचे उमेदवार निवडून देतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. भाई, निश्चितच आम्ही बघतोय म्हणजे तुमची तब्येत ठीक नसताना सुद्धा तुम्ही काही ठिकाणी प्रचाराला जाताय, मेहनत घेताय. निश्चितच 3 डिसेंबरला समजेल की सावंतवाडीकर आणि वेंगुर्ला वासीय कौल कोणाला देतात. पुढच्या तुमच्या वाटचालीसाठी आणि तुमची तब्येत लवकर ठीक होण्यासाठी आमच्याकडनं पण शुभेच्छा. थँक्यू. धन्यवाद.